स्नेहालय मतिमंद मुलांची व्यवसाय कार्यशाळा खोपट ठाणे. इथे ग्रुप ॲक्टिव्हिटी आहेत सगळ्या व्होकेशनलच्या. व्यवसायपूर्व प्रशिक्षण केंद्रामध्ये प्रथम मुलांचा कागदाच्या ॲक्टिव्हिटी बनवल्या जातात. कागदाच्या वस्तू ज्या काही आहेत त्या बनवल्या जातात. त्यामध्ये कागद फाडणे, कागदापासून लगदा तयार करणे अशा ॲक्टिव्हिटी मोस्टली मुलं ग्रुपमध्ये करतात. एकमेकांचं बघून मुलं अतिशय सुंदरपणे प्रत्येक मूल करत आहे ॲक्टिव्हिटी. प्रत्येकाच्या लेवलनुसार मुलाला ॲक्टिव्हिटी दिल्या जातात. त्यानंतर फायनली मुलं वस्तू बनवतात. असे ट्रे, घड्याळ, वेगवेगळ्या वस्तूंचं इथे बनवल्या जातात आणि नंतर मुलं पेंटिंग अतिशय सुंदर प्रकारे स्वतः करतात. थँक्यू. Breakfreesolutions, brought to you by Project Discovery, supported by Enable India and Google.